मला तर मुलीच नाही माहिती सर. मी तेच माझं आवाज फार भाऊ आली तुमच्या आवाजाने. मावशी, अगं मावशी. काय ग बोलीनो? अगं बाजारला येते ना. बरं बरं आले. हा लवकर ये. मावशी मालू आहे ग नवरा माझा घट्याळ बाळ ग. मावशी मालू आहे ग नवरा माझा घट्याळ बाळ ग. हे थांब थांब राधे येते जोडीला. हे थांब थांब राधे येते जोडीला. माझे घट्याळ झालेला आहे ग. थांब थांब राधे येते जोडीला. माझे घट्याळ झालेला आहे ग. हे थांब मावशी मी मालू आहे गे नवरा माझा घट्याळ बाळ गे. मावशी मी मालू आहे गे नवरा माझा घट्याळ बाळ गे. थांब थांब राधे येते जोडीला. माझे घट्याळ झालेला आहे गे. थांब थांब राधे येते जोडीला. माझे घट्याळ झालेला आहे गे. मेरी बनी करुण रे बाई होती माझं माझं डोळे बाई मेला जारी हे तुझं घ्यायचं राहिले नवऱ्याला पाजायचं आहे गे. तुझं घ्यायचं राहिले नवऱ्याला पाजायचं आहे गे. हे थांब थांब राधे येते जोडीला. मागे घट्याळ झालेला आहे गे. थांब थांब राधे येते जोडीला. मागे घट्याळ झालेला आहे गे. हे थांब थांब राधे येते जोडीला. मागे घट्याळ मागे घट्याळ मागे घट्याळ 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 झालेला आहे गे. दीदी इकडे वेदू जगायच्या तेवढं एवढा हा बाजार भरलाय. युट्यूबर आलेत ना. गर्दीचा फोटो घ्या. ही कुणाची गर्दी माहिती आहे? पुणेकर रसिकांची गर्दी आहे. एक थोडीशी संत आहे. पुण्याची कला सादर होते ना ती फारशी युट्यूबवर जात ना. आमच्या पुण्याला युट्यूबवर कमी तुमच्या मोबाईलला सलाम. पण ही गर्दी जमली. ती गर्दी मावशीला गवळीला बघायला जमली. मावशी आली. सर्व रसिक प्रेक्षकांना बघून मावशी खुश आहे. तुमच्यासाठी एक उखाणा नक्कीच घेणार नाही. काय करू शृंगार केला मराठमोळा. शाळूनेस नाही नवा. शृंगार केला मराठमोळा शाळूनेसून नवा. आणि आमच्यासारख्या कलावंतांना तुम्हाला रसिक प्रेक्षकांचा आशीर्वाद कायमचा हवा. आता आले एवढे काही नाही. कोणीने कशाला आतमध्ये बघायलाच पाहिजे मला. कशाला बोलले मला. अगं इतकी वर्ष झाली तुम्ही मधुरेच्या भागात राहताय. तुम्हाला साठी वाट पाहिजे नाही काय सांगतेस काय. बरं बरं मी आधी आहे ना. मी दाखवेन तुम्हाला. अगं बाई काय झालं काय कुठून काय झालं काय. कुठून नावावर व्हायचा झालं. अगं बाई गाजरचा मुख्य किती
गॅस घ्यायला ऐकत नाही मग दम मार ना दम नाही करते तरी गाणं सांगू तो गाणं सांगतो आहे बरं आहे माझ्या म्हणलं म्हणा सगळ्यांनी पुढे येणं वाजवणार बरोबर चूल नको मला शेगडी नको चूल नको मला शेगडी नको तर तुमचा मुलीचा नको चूल नको मला शेगडी नको तर तुमचा मुलीचा नको मला होय येणारे भरपूर होते पण नावच आठवत नाही मला माहिती आहे काय उघडून गेली होती नाही जाऊ दे मत्सर करायला गेलेली होती पण ते म्हणजे माझं नाव सांगतो होय होय कसली ग आता काय सांगतेस काय अगं लग्न त्याला सांगितलं कोण नाही नवशीला आजच्याच महिन्यात माझ्या मुलीचं लग्न ठरलं आहे ते तर बुकिंग आहे नजर टाकू नको चापण किती गेली आणि मावशीला सांगितलं नाही बिस्किटचा पुडा काय फक्त बिस्किटचा पुडा दिला अगं आता चहा मला आठवण देतात आणि तुला बिस्किटचा पुडा अगं तो सोन्याची रिंग देतो दोन लावट ड्रेस देतो ओरिओला याला तुमची तोंडाचा नाही ओरिओचा बिस्किट पुडा पाहिजे लग्न ठरले कॅमेरामॅन तुम्हाला भेटत नाही कॅमेरामॅन संजय सुद्धा नाही उत्तम फोटोग्राफर त्यांना नाही वापरलं गाणं गेले कसलं लग्नाच नाही मला नाही घेऊ काय लागलं ते गावाला माहिती आहे कशी गाडी म्हणतात एक बाई असते आपली माझ्यासाठी माझ्याकडे मावशी असते पाठीमागं बाई नाव आहे कसं झालं होतं आपण बरोबर दर्याचे किनारे पाणी दिला झोपूनी पाणी दिला झोपूनी पाणी दिला झोपूनी पाणी दिला झोपूनी नाण्याला लंपूनी नाण्याला लंपूनी हे राघवेच दाजी बादीर हे राघवेच दाजी बादीर गेले नारळी गेले ओपणी गेले नारळी गेले ओपणी पसनार काढावं पिकी उठलोनी पसनार काढावं पिकी उठलोनी ही राघवेच वड्डी जोग वड्डी जायाची वड्ड पार कळलं ऐका माझ्या लेकीला सुद्धा असले जोपर्यंत माझ्या नावाचे जिवंत आहे तोपर्यंत असली गाणी म्हणा आमच्याकडे झाडाखाली कोण वाचतोय त्याचा मुद्दा आपल्याला झाडाखाली कोणच वाचतोय माझ्या सुदर्शनी सांगणे मात्रीचं जोपर्यंत माझ्या सगळ्या म्हाताऱ्या मोठ्या आहे तोपर्यंत असली गाणी जपून ठेवा नाहीतर सुंदरी सुंदरी सुंदर नाव हे वाचायला लागेल घरात बनवली खीर त्याचा वास पसरलाय घमघम सगळी जण घरात बनवली खीर
त्याचा वास पसरलाय घमघम आणि अमित रावांचं नाव घेते चिंग चकाक डमडम. मोटरच्या बाहेर चालले पण घेतलं काय नाही का सांगितलं नाही हो सांगायला पाहिजे हे सगळे वाटतं बघतात त्याची ये गेला मंगळसूत्राच्या 2 वाट्या मंगळसूत्राच्या 2 वाट्या सासर आणि माहेर सासर आणि माहेर रवी दुधलोणी घेऊन निघाले की घराबाहेर घेऊन निघाले की घराबाहेर. जेवलीच नाही काय पाणी आडवा पाणी जिरवा पाणी आडवा पाणी माझ्या साडीला राखू महिन्याचा काळ माझ्या साडीला राखू महिन्याचा काळ की घेतला दह्याने भरलेला माठ. चल हो भेटू मार शॉर्टकट सांग बरं शॉर्टकट सांग. हिला पाहू नका तुम्ही हिला घेतलेली होती हिला पाहू नका तुम्ही हो बाकी आता इथे सांगा पाहू कुणाला कुणाला हवा ज्याला ज्याला हवा त्याला पाहिजे चहा पाणी झाली माझी दादरला आहे समुद्र चौपटी गेले त्याच्यामध्ये गेली दादरला आहे समुद्र चौपटी नाव तिचं डुबू दादरला आहे समुद्र चौपटी नाव तिचं डुबू आणि वेदांत नावाचं नाव घेते शेकड्या बोले बरं तुझ्या लग्नाची मी सगळी व्यवस्था केली आहे लग्नाचे व्हिडिओ टाकायचे असतील मुंबईतनं युट्यूबवर आलेलं आहे तिथं कोकणी सुरवाला आहे ते चांगलं काम करताय त्यांना सांग. चला पण आपण महत्वाच्या बाबतीत चांगले काय आपण हा असा झाल्यापेक्षा एखादा सुंदर गीत म्हणून पाहू सुंग झालं सारं शिजाचा रंग आम्हा बेटावयावी किरण आलं थाट माट करून आलं साध सुंदर नव्या दिली तयारी करी गोकुळ चला गवळा लवकर पुन्हा हा उशिरा कराया गोरशी करवली सुंदर साज देव
लोक तुम्ही शांत राहा. तुमचे रक्षण करण्यासाठी 8वा गोकुळात वाढत आहे. तोच आम्ही भगवान श्रीकृष्ण. बोला कोणी या गोकुळात खूप बागडलं. दही, दूध, लोणी, चोरू खाल्ले. दूध दोन्ही घेऊन गोपीला मथुरेच्या बाजारात चालले. त्यांचा रस्ता मृत्यूवरला जाणार आहे. हे काम आपले सोमवारी पेंड्याआधी सुद्धा करू शकतात. अरे कायो किसना मारी लिया कायो किसना मारी लिया ये आला बेगिन बेगिन तुमच्याकडे काय हो देवा गाडील काम आम्हा तुझ्या तुझ्याकडे काय हो देवा गाडील काम आम्हा तुझ्या काय हो किसना मारी आला बेगिन बेगिन तुमच्याकडे काय हो देवा गाडील काम आम्हा तुझ्या काय रानामधी देवा आले तारांबळ त्याच्यात तुम्ही मारिली आमची उडाली हो दांडल आमची उडाली हो दांडल आमची उडाली हो दांडल लावून दुरून ऐकली साऱ्या लावून दुरून ऐकली साऱ्या आचारी कुणी काय हो देवा गाडी आम्हा सोडा केल्याकडं काय हो देवा गाडी आम्हा सोडा केल्याकडं अरे आपल्याला देवाने मारली. काय मारली? याला काय मारली म्हणजे हात मारली. अरे बा असं बोल ना. काय मारली असं बोलतो मी. चल बाबा. आपल्याला देवाचं घ्यावं लागेल. काय? असं लक्ष चल चल. देवा आम्हाला एवढं काही नको बोलवण्याचे कारण गवळणी झाटपट करून मथुरेच्या बाजूला चाललाय. त्यांचा रस्ता तुम्ही बंद करायचा आहे. ठीक आहे देवा. दही दूध खा, मजा करा. येतो तुम्ही. काय सांगितलं देवानी कामगिरी? देवाने सांगितलं गवळणींचं घ्यायचं, त्यात घालायचं आणि खायचं. घ्यायचं, घालायचं आणि खायचं. म्हणजे काय? गवळणींचं पाय घ्यायचं, पाट्यात हात घालायचं आणि दोन्ही खायचं. हे बाबा मला नाही जमणार हे. घ्यायचं, घालायचं आणि खायचं. तुला जमणार आहे का? एवढं धाड दाखवत तू. तुला एवढं जमत नाही. अरे गवळण म्हणजे नसू नको असतं माझ्या अशा. जगा मला. अयो म्हणजे मला जमलं नाही. तुला जमलं नाही तुला इथे सांग. हे करणार कोण? अरे तो वाकड्या वाकड्या करेल असं मला वाटतं. नाही म्हणतोय. एवढं बोललं बोललं नाही. अरे नको नको या. देतो या. अरे आपल्याला समजून दिसतं वाटतं वाकडी. अरे आवाज दिसतोय. हा वाकड्याला आवाज देतो. हे मारू? नाही नाही. ये वाकड्या. वाकड्या ये वाकड्या. बाजूला माझी चुकले कपिला गाय लई शोधून निघावली नाय माझी चुकले कपिला गाय लई शोधून निघावली नाय
सर्व रसिक प्रेक्षकांना नम्र विनंती, कृपया सर्वांनाही महाप्रसाद मिळणार आहे आणि महाप्रसाद घेतल्यानंतर राहिलेली प्लेट कृपया डस्टबिन मध्येच टाकायचे, इतरत्र कुठेही टाकू नका ही नम्र विनंती. या कार्यक्रमासाठी आलेलं पारितोषिक श्री समर्थ कृपा टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांच्याकडून नरसिंहासाठी घनसागर परिवाराकडून नरसिंहाच्या भूमिकेसाठी 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. अविनाश पाष्टे यांच्याकडून संपूर्ण नमन कार्यक्रमासाठी 221 रुपये. त्रिशा तनिष्का राजेश भुवन आंबेने तालुका चिपळूण यांच्याकडून 201 रुपये. बद्देवी नाट्य नमन मंडळ गव्हाणे रामानेवाडी शाहीर संदेश रामाने तसेच प्रवीण नामिये यांच्याकडून 151 रुपये. शिवराम वनके गाव चिपळूण झांज यांच्याकडून झांज वाजवण्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक. आरबीएक्स साऊंड सर्व्हिस साखरबा यांच्याकडून 100 रुपये. सुभाष पडगेवाडी संगमेश्वर यांचा नातू अभिप्राय तत्पुरे यांच्याकडून 200 रुपये. त्याचप्रमाणे शौर्य पडगे युग पडगे निहार कल्पेश नेवरे गणपतीपुळे राहणार आकुर्डी पुणे यांच्याकडून 101 रुपये. यांच्याकडून मृदुंगासाठी 101 रुपये. त्याचप्रमाणे संदेश रामाडे गाव जावळे यांच्याकडून नरसिंहाच्या भूमिकेसाठी दीपक पत्सरकर यांच्यासाठी 501 रुपयाचं पारितोषिक. तसेच गणपत जाधव गाव आसगे राहणार पुणे यांच्याकडून संपूर्ण नमनासाठी 201 रुपये. शिवांश विराट रुद्र जाधव यांच्याकडून 200 रुपये. तन्वी रिया अद्विक जाधव यांच्याकडून 200 रुपये. सर्व पारितोषिक दात्यांचे श्री स्वामी समर्थ मंडळ पुणे आपले आभार आहे. धन्यवाद धन्यवाद.
Sudah
तुझ्या गवळणी नो हा कायदा सुदामाचा हा कायदा सुदामाचा याद आहे तुझ्या गवळणी नो हा कायदा सुदामाचा हा कायदा सुदामाचा अवतार
हवालदार ठेवले पायाला हवालदार ठेवले पायाला
अरे मामा अजून तुम्ही विचार कर त्या मामाला शेगडी चल मग काय तुला कुठे झालं स्वामी समर्थ आपल्या समोर सादर केलं आहे गाव सफल राम युद्ध आपल्या समोर सादर केलं आहे गाव सफल राम युद्ध